स्ट्रॉबेरी हे थंड हवामानात येणारं पीक समजलं जातं, पण आता स्ट्रॉबेरीची शेती मराठवाड्यासारख्या उष्ण हवामानात देखील शक्य झाली आहे. विशेष म्हणजे कामदारांनी ही शेती केली असून त्यांच्या स्ट्रॉबेरीला बाजारपेठेत मोठी मागणी आहे. भोकरदन मतदारसंघाचे आमदार संतोष दानवे यांनी स्ट्रॉबेरीची शेती केली आहे. त्यांनी सावंगी अवघडराव येथील प्रगतशील शेतकरी हरिभाऊ भुते यांच्या स्ट्रॉबेरीला भेट दिली होती. ती शेती पाहून त्यांनी आपल्या शेतात स्ट्रॉबेरी लावण्याचा निश्चय केला. त्यानुसार आमदारांनी भोकरदन शहराजवळ असलेल्या 2.5 एकर क्षेत्रापैकी 1/2 एकर क्षेत्रावर स्ट्रॉबेरी लावली. त्यांनी ऑक्टोबर महिन्यात स्ट्रॉबेरीच्या विंटर डाऊन या जातीची 8,000 रोपे लावली. त्यासाठी त्यांना 75,000 रुपये इतका खर्च आला. आत्ता यातून त्यांना उत्पन्न मिळण्यास सुरुवात झाली आहे. आत्तापर्यंत त्यांनी 1/2 एकरात स्ट्रॉबेरीचे 1 क्विंटल उत्पादन घेतले आहे. आगामी काही दिवसात 1 क्विंटलपर्यंतचे उत्पादन मिळण्याची त्यांची आशा आहे. विशेष म्हणजे आमदार दानवे यांच्या शेतातून उत्पादित होणाऱ्या स्ट्रॉबेरीला 400 रुपये प्रति किलो भाव मिळत आहे. कशी वाटली ही बातमी आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.